शुभ प्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण काकडीची कोशिंबीर किंवा ह्यालाच रायता सुद्धा म्हणतात, तर तो रायता कसा बनवायचा ते पाहणार आहोत। अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, करायला झटपट आहे आणि चवीला तितकीच छान लागते। हा रायता तुम्ही रोजच्या जेवणासोबत किंवा मग बिर्याणी, मसाले भात, पुलाव असं काही असेल तर त्याच्यासोबत सुद्धा खूप छान लागतो। तर ही कोशिंबीर किंवा हा रायता कसा बनवायचा हे पाहणारच आहोत। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। त्यासोबत शेजारचं बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे काय होईल की ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूयात। काकडीची कोशिंबीर किंवा रायता बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये घालणार आहोत सर्वात आधी काकडी। तर इथे मी एक काकडी जी आहे तिचं साल काढून चिरून घेतलेली आहे बारीक। कोशिंबीर करताना काकडी आधी टेस्ट करून बघायची आहे। बऱ्याच वेळेला काकडी कडू असते, त्यामुळे टेस्ट करून नंतरच कोशिंबीरीसाठी काकडी वापरायची आहे। तर एक काकडी बारीक चिरून घेतलेली आहे। त्यानंतर एक कांदा, तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे। तर मोठ्या आकाराचा एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर मध्यम आकाराचं एक टोमॅटो, ते सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे। आता ह्यातच घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यासोबतच दही। इथे पाव कप इतकं दही जे आहे ते आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे। आणि कोशिंबीरीसाठी दही वापरताना ते जास्त आंबट नको आहे, कारण आंबट असेल तर कोशिंबीर सुद्धा आपली आंबट होईल, त्यामुळे फ्रेश दही वापरायचं आहे। त्यासोबतच अर्धा चमचा इतकं साखर, मीठ चवीप्रमाणे आणि त्यासोबतच इथे मी जिरेपूड वापरते, तर आपल्याला अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे। ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे, ह्याने खूप छान टेस्ट जी आहे ती आपल्या कोशिंबीरीला किंवा रायत्याला येते। हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात। तर इथे हे सगळं आपलं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, एकजीव झालेला आहे। आता इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपलं दही जे आहे ते सर्व काकडी टोमॅटोला व्यवस्थित कोट झालेलं आहे। पण तुम्हाला ह्याच्यामध्ये दही जर जास्त आवडत असेल तर जास्त घातलं तरीही चालेल, पण मला हे इतपत प्रमाण व्यवस्थित वाटतं। कारण काय होतं, दही जास्त घातलं की परत पुढे थोडा वेळ कोशिंबीर राहिली की जास्तीचं पाणी सुटतं, त्यामुळे मी इतकंच दही घालते। पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आणखीन ह्याच्यामध्ये दही वाढवू शकता। आता हे मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ह्याला वरून फोडणी देणार आहोत। तर फोडणी ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपण ह्याच्यामध्ये मिरची घालणार आहोत। मिरची जर कच्चीच घातली तर ती खाताना खूप तिखट लागते किंवा मिरचीचा कच्चेपणा हा तोंडाला लागतो, तो लागू नये म्हणून आपण तेलामध्ये थोडीशी मिरची फोडणीला टाकून ह्याच्यात टाकली की ती जास्त तिखट लागली जात नाही। तर इथे मी एका छोट्या पॅनमध्ये तेल जे आहे गरम करून घेतलेलं आहे अर्धा चमचा, आणि त्यामध्ये घालूयात पाव चमचा इतकी मोहरी आणि हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालत आहे। तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची कमी जास्त करू शकता। आणि अगदी 2 चिमूट इतका हिंग, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यात कढीपत्ता वगैरे घातला तरीही चालेल। आणि आता आपण ही फोडणी ह्या कोशिंबीरीवर घालणार आहोत। फोडणी घातल्यावर वरून मी आणखीन थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे मिक्स करून घेऊयात। आणि इथेही आपली मस्त अशी झटपट काकडीची कोशिंबीर किंवा काकडीचा रायता जो आहे तो बनवून तयार आहे। तर इथेही आपला काकडीचा रायता जो आहे तो बनवून तयार आहे। तुम्ही ह्याला रायता म्हणा, कोशिंबीर म्हणा, काहीही म्हणा, खूप छान होते अशा पद्धतीने। तुम्ही जर अशा पद्धतीने कधी रायता बनवला नसेल तर बनवून पहा। आपण जी वरून फोडणी देतो त्याच्यामुळे एक वेगळीच टेस्ट जी आहे ती ह्या रायत्याला येते। अगदी खमंग असा हा रायता जो आहे तो बनवून तयार होतो, त्यामुळे तुम्हीही अशा पद्धतीने रायता नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।